नमस्कार. आज आपण वक्रासन किंवा ट्विस्टिंग पोज आपण घेणार आहोत. तर यामध्ये आपल्याला ट्विस्टिंगसाठी म्हणजे वक्रासनसाठी आपल्याला दंडासन मध्ये यायचं आहे. तर दंडासनची जी स्थिती आहे ती अशा प्रकारे आहे. यामध्ये आपल्याला पाठ जी आहे सरळ ठेवायची आहे. आपली पायांची बोटे आपल्याकडे, आपले हात थाईज वरती, आणि इथे बसल्यानंतर आपल्याला शोल्डर रिलॅक्स ठेवायचे किंवा आपण चेस्ट अप म्हणू असे ठेवायचे. आपली हनुटी समांतर राहील जमिनीला. यामध्ये आपल्याला पाय फोल्ड करायचा आहे. आपला जो अँकल आहे, आपला घोटा आहे तो आणि आपला नी एका रेषेमध्ये असायला हवे. हे दोन्ही एका रेषेमध्ये असल्यानंतर यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, श्वास घ्यायचा आहे. श्वास घेतल्यानंतर श्वास सोडताना आपल्याला ट्विस्ट व्हायचं आहे. कारण ज्यावेळी आपण श्वास सोडतो त्यावेळेस आपली ढेरी, आपलं पोट हे आतल्या दिशेला जातं किंवा पोट जे आहे ते आपल्या स्पाईनकडे जातं आणि त्यामुळे आपल्याला ट्विस्ट होण्यासाठी स्पेस मिळतो. ठीक आहे. श्वास घेतला मी आणि श्वास सोडताना ट्विस्ट व्हायचंय आणि आपला डावा हात पाठीमागे ठेवायचा किंवा जो पाय फोल्ड होईल तो हात पाठीमागे येईल आणि त्याच्या अपोजिट जो हात आहे तुमच्या नीवर राहील. किंवा जर तुमची फ्लेक्झिबिलिटी असेल तर तुम्हाला फोल्ड करून तुमचा अंगठा पकडण्याचा प्रयत्न करायचा आहे, पण उजव्या पायाची बोटे तुमच्याकडे असेल आणि पाठीमागं बघायचं, शोल्डर लाईन मध्ये बघायचंय आणि आपली हनोटी जी आहे ती जमिनीला समांतर असेल. पुन्हा एकदा बघा. इथं काही वेळ थांबायचंय, काही श्वास थांबायचाय, पुन्हा श्वास घ्यायचा आहे, हळू परत यायचंय, हात काढायचा आहे आणि हा हात समोर घ्यायचा, पाय समोर घ्यायचा आणि रिलॅक्स मध्ये बसायचं. तर हे अशा प्रकारचे आसन आहे. तर याच्यामध्ये आपल्याला जर काळजी घ्यायची असेल तर ती म्हणजे आपल्याला बॅक पेन. जर तुम्हाला सिव्हिअर बॅक पेन असेल सध्या तर तुम्ही ते आसन करू नका. आणि ज्यामध्ये पोटामध्ये अल्सर किंवा तुम्हाला पोटाचं ऑपरेशन वगैरे झालेलं असेल सध्या तेव्हा हे आसन करू नका. तिसरी गोष्ट म्हणजे प्रेग्नंट ज्या लेडी आहे त्यांनी हे आसन करू नये आणि मेन्स्ट्रुअल सायकलमध्ये, पिरियड्समध्ये हे आसन टाळावे. ठीक आहे. तर पुन्हा एकदा मी करून दाखवतो. आपल्याला समजा मी आता उजव्या पायाने दाखवतोय. उजवा पाय फोल्ड केला, घोटा आणि नी एका लाईन मध्ये आहे. पायांची उजव्या पायाची बोटं माझ्याकडे आहेत. श्वास घेतला, पाठ सरळ केली, माझा उजवा हात पाठीमागं ट्विस्ट व्हायचंय आणि पाठीमागं बघायचं. जो मागचा हात आहे तो आपल्या स्पाइनच्या लाईन मध्ये येणार. ठीक आहे. हा हात असा पाठीमागे किंवा जास्तीत जवळ असा ठेवायचा नाही. आपल्या स्पाइनच्या कम्फर्टेबल मध्ये, तुम्हाला कम्फर्ट झोन मध्ये हा हात ठेवायचा जेणेकरून तुम्ही जास्त वेळ हे आसन होल्ड करू शकाल किंवा या आसन मध्ये जास्त वेळ राहू शकाल. ठीक आहे. इथे थांबल्यानंतर श्वास घेत राहायचा, श्वास थांबवायचा नाहीये. श्वास घ्यायचा आहे, परत यायचंय, हा हात सोडायचा आहे, हा हात सोडायचा आहे, पाय सरळ करायचा आहे आणि रिलॅक्स मध्ये राहायचंय. तर मित्रांनो, याच्यामध्ये दुसरं जे म्हणजे की एखाद्याची ढेरी असेल, एखाद्याचं पोट जास्त आहे तुम्ही म्हणता, तर त्या व्यक्तीने कसं करायचं, ज्याची ढेरी आहे किंवा ज्याचं पोट आहे किंवा ओबेसिटीचा पेशंट आहे, तर त्याने काय करायचंय की याच्यामध्ये पाय फोल्ड करायचा आहे, श्वास घ्यायचा आहे, उजवा हात पाठीमागं आणि हा हात जो इकडे आपण घेतो तो हात तिथे न घेता त्या व्यक्तीने हा हात असाच ठेवायचा आहे, हा हात पाठीमागे असा ठेवायचा आहे आणि ट्विस्ट करायचा आहे, जेणेकरून त्यांच्या पोटावर किंवा ढेरीवरती जास्त प्रेशर येणार नाही आणि ते सोप्या रीतीनं विथ इज ते आसन करू शकतील आणि जास्त वेळ होल्ड करू शकतील. तर तुम्ही हे बघू शकता अशा प्रकारे की याच्यामध्ये मी एकदा पुन्हा एकदा दाखवतो. समोरच्या बाजूने हा पाय फोल्ड केलाय उजवा, ट्विस्ट करायच्या वेळेस श्वास घेतलाय, उजवा हात पाठीमागं, डाव हात पाठीमागं आणि श्वास घ्यायचा आहे. श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडायचा, ट्विस्ट व्हायचंय आणि मागच्या बाजूला बघायचंय. हे शक्य नसेल तर हे आणि ट्विस्ट करायचंय, पाय सरळ करायचा, हात सरळ करायचा आणि रिलॅक्स मध्ये दंडासन किंवा शिथिल दंडासन पुढे आपल्याला रिलॅक्स करायचं.
तर मित्रांनो, याच्यामध्ये जे फायदे आहेत ते म्हणजे ट्विस्ट केल्यामुळे हे जे आसन आहे हे आसन डायबिटीज जे पेशंट आहेत त्यांना उपयुक्त आसन आहे, ज्यामुळे आपल्या पॅनक्रियाजला एक चांगल्या प्रकारे ट्विस्ट मिळतो आणि आपल्या इन्सुलिनची कमी ही या पॅनक्रियाज ट्विस्ट झाल्यामुळं किंवा ॲक्टिवेट झाल्यामुळं आपल्याला भरून निघते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाचं म्हणजे आपले बॅक पेन. जर तुम्हाला बॅक पेन असेल तर बॅक पेनसाठी हे आसन उत्तम आहे आणि हे आसनाची प्रॅक्टिस तुम्ही रेग्युलर बेसिसवर सुद्धा करू शकता. पण काळजी ही घ्यायची आहे ती म्हणजे जे मी अगोदर सांगितलेले आहे, पिरियड्समध्ये हे आसन करायचं नाही आहे, प्रेग्नंट लेडीने हे आसन करायचं नाही आहे, आणि तुम्हाला अल्सर किंवा जर तुम्हाला हर्नियाचा त्रास असेल किंवा ऑपरेशन झालेलं असेल एखादं नुकतंच तर हे आसन करू नका. आणि स्पाईनचं ऑपरेशन झालेलं असेल तरीही हे आसन करू नका. ठीक आहे. तर मित्रांनो, याचबरोबर आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.